अरे वाह वो गाड़ी थी। अरे वाह जनाब, पेट्रोल गया ना जनाब? अरे पेट्रोल पूरा जल रहा देखो, गया ना वो? हां तन्नो घर में जाना पाइप पे आना हाईवे पे गया। हां गया ना पूरा? हां ना पीरो पूरा गया। अरे इसके सामने जो आग लग रही उसकी तो लपट है, पेट्रोल पंप लग गया। तिकडचं नाही आलं बरं, तिकडे आहे आपले बोल कसं आहे भाई? आलो तिकडून साधारणतः 3 वाजतापास ही आग लागली। आता आगीचं कारण अजूनही सध्या अज्ञात आहे। आतापर्यंत जवळपास 3 डेपो पूर्ण जळाले, 1 10-10 एकराचे 2 डेपो आणि 1 साधारणतः 3 एकराचा 1 डेपो, असे 3 डेपो आणि 1 पेट्रोल पंप BPCL पूर्ण जळाला। आतापर्यंत आपण जवळपास जिल्ह्यातून 13 फायर ब्रिगेड आपण बोलवले आणि 13 फायर ब्रिगेड ॲक्टिंगमध्ये आहे आणि साधारणतः अजून 1-1.5 तासामध्ये ही आग कंप्लीट आपल्या विजविण्यात यश येईल आपल्याला, असं आपल्याला आशा आहे। अजून 4 फायर ब्रिगेड मान्य जिल्हाधिकारी यांनी सांगितलेले आहे, कदाचित त्या जर पोचल्या तर अजून कमीत कमी वेळात ही आग आपण विझवू शकतो। सर पेट्रोल पंपाबाबत काय नक्की माहिती आहे? बंद होता, सुरू होता? बंद होता, मागील 3 दिवसापासून तो पेट्रोल पंप बंद होता आणि आता पेट्रोल पंप सध्या जळण्यात सुरुवात झालेली आहे। तर त्याच्या जे ऑफिस आहे ते पूर्ण जळालं आणि ते मशिनरी जी आहे ती पण आता जळण्यास सुरुवात झालेली आहे। सर इथे एवढा मोठा लाकूडा प्रशासनाच्या वतीने घरी सांगण्यात नाही आलं BPMला बिल्टला की इथे तुम्ही आग रोखत आहे? त्यांची स्वतंत्र यंत्रणा आहे, फायर ब्रिगेड आहे त्यांच्याकडे आणि आग लागली तेव्हा त्यांची फायर यंत्रणा त्याच ठिकाणी होती, त्यांनी त्याच्या स्तरावर संपूर्ण प्रयत्न केले। याच्याबाबत काय होणार आता पुढे, काय चौकशी वगैरे होईल? होईल ना, त्याचे प्रशासनाकडून तर आम्ही आमची चौकशी करू आणि त्यांच्या स्तरावर पण ते चौकशी करतील। सध्या जीवितहानी आपल्याकडे काही नाही, 0 रिपोर्ट आहे।